आणि माझी सोनकली ती कुणाकडे ग पाहत होती, कोण बरे त्या संध्येतून हळूच पाहते डोकावून, तो रविकर का गोजिरवाळा आवडला आमच्या राणी, लाज लाजली ह्या वचनांनी साधी भोळी ती फुलराणी, साधी भोळी ती फुलराणी। विश्वाच्या अंगणात मुक्त मनाने विहरत होते होते स्वरबारा होते स्वरबारा। एकदा काय झालं, कसल्या तरी अनिर्वचनीय आनंदानं आदी मानवाचा कंठ दाटून आला, झालं मग कंठाडून ग उमटला, दाता मागून त निसटला, ओठा मागून प फुटला आणि टाळू खालून ट सुटला आणि आणि स्वरात व्यंजन घुसले हो अनुबंधनात मग फसले हो स्वरास व्यंजन भिडले हो आणि अशा रीतीनं स्वरांच्या पायात पडल्या व्यंजनांच्या भेड्या, स्वरांचे पक्षी बंदीवान झाले शब्दांच्या पिंजऱ्या आणि मग निर्माण झाले असंख्य शब्द आणि असंख्य भाषा। आता व्यंजनांमागे दडलेले स्वर स्वरांची ओळख विसरले, मी मोठा लहान मी शुद्ध तू अशुद्ध असा अहंकार निर्माण झाला। तर अशी ही गोष्ट आहे स्वरांची व्यंजनांची शब्दांची आणि त्यांच्या ब्रह्म घोटाळ्यात सापडलेल्या माणसांची। Yeah.
मिळाली तर पाहिजे ना टॅक्सी. हो, पावसात टॅक्सी गावायची म्हणजे काय चेष्टा? पाऊस म्हणजे या मुंबईच्या टॅक्सीवाल्यांची परवानी. मेले आधीच मीटर डाऊन करून ठेवतात. अहो पण काय, रात्रभर असं इथंच पावसात उभं राहायचं, टॅक्सी शिवाय जाणार कसं? शी, मला तर भाई कधी या रात्रीच्या शोला जायला आवडत नाही. कित्या झोप येता? छे हो, झोप कशाला येईल, पण परत जाताना हा टॅक्सीचा त्रास. वैताग, या वसंताला जर डोकं असत ना तर इथं मिळाली असती टॅक्सी. हो, टॅक्सी मिळवण्याचो आणि डोक्याचो संबंध नाही. बाकी चंद कशा मिळाले मग? लक. अरे इकडे आई नाही. नाही मिळाली ना टॅक्सी. टॅक्सी मिळाली असती तर भिजत कशाला आला असतो? अरे वसंता, जर इकडे तिकडे पाहिलं असतं असं मिळाली असती टॅक्सी, आणि पाऊसही ओसरलाय आता तसा. पण तो आत्ता ओसरला. रेड्या मेला, जरा धावपळ करायचीस. आणखी किती धावपळ करायची? आईला सगळी पॅन्ट भिजली माझी. पण टॅक्सी घेतल्याशिवाय आलास कशाला? तुला काय पाऊस बघायला पाठवला होता? आता काय रात्रभर इथंच उभं राहायचं? वैताग, सुमे तुझा वैताग वैताग थांबव बघू. वैताग भांडू नका, जातो. गेला. हे साहेब,
आज चांगली बाई एकदा का पोलीस स्टेशनात गेली तिची आबरू गेली पोलीस म्या फुलं ऐकायचा इमारतचा धंदा करते सर म्या फुटपाथी वरली बाहेर आहे बाबो रे बाबो बस चारडा वेळा करतोय तुला काय मी सियाडी दिसतो मग बुका काय लिहून घेतो आता साय बघ काय लिहून घेतो ते वाचता येत का थोड थोड येत हे अक्षर घाण आहे नाही म्हणजे चांगलं चांगलं अक्षर असलं म्हणजे लागत खोट नाही म्हणत म्या का हो ना प्यार है तो काय शिलमाचं बोलणं का हो ना प्यार है पुरे पुरे ऐक मी काय लिहून घेतलंय ते मी कशाला खोटे बोलू मी संध्या छंटलमन लोखंड वसंत नाही तर राम भाऊ म्हणती खरंच असं म्हणती सर त्या टिप्पून काय घातच टिप्पून तुम्ही सांगा त्याला या तुमच्याशी काय धंदेवाली वाली भाषा केली सांगा हे बघा साहेब रात्रीची फुलं विकणं हा गुन्हा नाही हो म्हटलं तर हो ह्या पोलिसांचा हे असाच आहे चोर सोडून संन्याशाला सुळी आता त्या धंदेवाल्या बाया रात्रभर मोका खेळतात तुम्ही रात्री कुलाब्याचा पावला पावलाला वेशा तुम्ही रात्री किती गेलास कुलाब्या कुलाब्याची दांडी बघू अरे काय गे तू मामायला का आलेस करालास ना तुम्हाला कुणी सांगितलं आला करालास ना का मामायला कुणी येऊन आहे का माझा बाप गेला कुईनेच्या धरणात जिमीर बुडाली घरदार संभ गेलो पाण्याखाली गरीबाला कोण खायला घालणार साहेब काय झालं मग साहेब हो पोटाच्या मागे 10 दिशा भटकाचा लागता माणसा आता ही पोटाची पिढ्या नसती पाठी तर कोण किती आईला असता मुंबईत सांगा तुम्ही तुमचं कसं कळलं इथं पाऊस म्हणून टॅक्सीचं वाट बघितलं तर पोलीस काय धरून सोडत काय तुम्हाला मुक्काम दारवर सोडत येस येस पण का हो हे सगळं लिहून घ्यायचा तुम्हाला काय अधिकार अधिकार कसलं कोण काय लिहिलं तर हात धरणार काय त्याचा अरे पण माझ्याबद्दल कुणी काय टिपून घ्याव ह्याच्या माझा काहीच अधिकार नाही काय काही नाही प्रश्न तत्वाचा आहे बरोबर आहे मुक्काम पुणे सदाशिव नारायण किंवा शनिवार पेठ घर नंबर ह्या ध्या लिहून घ्याव तर आय एम नॉट अफ्रेडिंग अफ्रेडिंग हो अरे पण उगीच एखाद्या हिंदू बहिणीला छळायचं म्हणजे काय आमच्या आया बहिणींची अब्रू अशी काय वाटेवर पडलीये मुंबईचा फुटपाथ आहे हा शनिवार वाडा नव्हे बसंत टॅक्सी आणायला गेलाय का टॅक्सी खाली जीव द्यायला गेलाय आपल्याला टॅक्सी हवी आहे का मला खात्री होतीच अहो सीआयडीतले असला तर तसं सांगा सरळ कोण सीआयडी मग ती शिट्टी कुठून आणली का बाजारात काही शिट्ट्या मिळत नाहीत आणि शिट्टी वाजवणं हा काय गुन्हा आहे की काय ह्या पोलीसवाल्यांचा उद्दामपणा वाढत चाललाय दिवसेदिवस ह्या काँग्रेसवाल्यांच्या राज्यात कॉमन माणसाला जगायची सोय उरलेली नाहीये एक्सक्यूज मी हे सगळं आपल्याला ओळखता कसं येतं साधं फोनेटिक्स उच्चार शास्त्र
धंदाच आहे माझा तो. काय काय गंमत असते बघा. कसली भाषा या गोष्टीची? दर 12 मैलावर भाषा बदलते. एवढंच कशाला, मुंबईतल्या मुंबईत सुद्धा बदल. शिवाय जाती जातीत नाना प्रकारचे उच्चार, त्यातून निर्माण होणारे नाना अहंकार. पाण्याला पाणी म्हणणारा माणूस पाणी म्हणणाऱ्या माणसापेक्षा स्वतःला वरचा समजतो. इफ आय एम नॉट टू इनक्विझिटिव्ह, पण तुम्ही हा तुमचा धंदा असं म्हणाला. येस येस, यातनं आपला चरितार्थ चालतो. उत्तम. सध्या धंदा तेजीत आहे आमचं. नव्या श्रीमंतांचा केवढा मोठा वर्ग झालाय आपल्याकडे हल्ली. त्याच काय साहेब, एखादा फ्लॅट विकत घेतला की तो फ्लॅट सजवायचं फर्निचर विकत घेता येतं. लेटेस्ट स्टाईलचे कपडे तेही विकत घेता येतात. पण भाषा तिथं मी येतो त्यांच्या मदतीला. म्हणजे एखाद्या कलकत्त भांड्याला कलाई काढावे तशी अशुद्ध जिभेवर चकचकीत शब्दांची कलाई काढून देणं हा माझा धंदा. तुमचा धंदा तुम्ही करा आणि आमचा धंदा करायला लागलो म्हणजे आमची नावं पोलिसात सांगा. आता गप्प बसायला काय देशात तू कोण सांगणार? माझ्या मनाला वाटत तिथं हन्या तुझ्या बातचं घेऊन खाल्लंय का? वडिलांचं मान बातच वडिलांच. अग बाबू तुझ्या बातचं घेऊन खाल्लंय का? ही असली भाषा तोंडात घेऊन तुझ्या मनाला वाटेल तिथं नाही राहता येणार तुला. ही काय मराठी भाषा तुला सांगतो, हिची ही असली भाषा. हिला गटाराच्या काठीत जगायला लावणार. तीन महिने हे पोरगी माझ्या ताब्यात मिळवत, राजघराण्यातली राजकन्या म्हणून एखाद्या समारंभात निरवून आणि हिला. जरा जरा शुद्ध मराठी बोलू दे. मराठी साहित्य संमेलनातल्या परिसंवादात भाषण ढोकायला लावीन हिला. नाही नाही, आज फुटपाथ वर फुलं विकते ना, उद्या फोर्ट मधल्या फ्लोरिस्टच्या दुकानात उभी करेन पारशी पोरींच्या जोडीनं. काय कमाल काय मंगाला साहेब, मंगालो नाही ग म्हणालो म्हणालो. किती वेडविद्र बोलतेस का, जरा शुद्ध बोलायला शिक. हे हा फुलांची दुकानं पाहिलेस का कधी? फॉरेस्टाची. काय म्हणालेस? फॉरेस्टाची. तुला ते काय माहित, फ्लोरिस्ट. त्याच्या बाशी फुलं सस्त्यात भेटतात मला. काय म्हणजे तिथले शिळे फुलं तू इथं विकतेस? पाणी मारून. अरे ताजी ताजी फुलं परवडतात का साहेब? अष्टरच्या एका पंचाला बसत्या 7-7 रुपये, बाशी फुलं भेटत्या 5-5 रुपयाला. फ्लोरिस्टाच्या शापात. त्याच त्याच फ्लोरिस्टच्या दुकानात उभी करेन तुला ताजी फुलं विकायला. जरा शुद्ध बोलायला शेक. अंघोळ करून किती दिवस झालाय? आताच पावसात झाली नाही का अंघोळ? झोपडपट्टीत प्यायला पाणी गावत नाही, आंघोळीला कंच गावणार. गाव पाईप फोडत्यात तर भेटत पाणी आंघोळीला, आणि पाईप बहिण्यात ना एकदा फोडत्यात तर. तीन महिने हे पोरगे माझ्या ताब्यात मिळत आहे. या फुटपाथ वरच्या फुलवारीची फुलराणी करून दाखवतो. नाही नाही, तुमचा विश्वास नाही बसणार माझ्यावर. नाही माझा बसेल, कारण माझाही विषय तोच आहे. तोच म्हणजे भाषाशास्त्र. फोनेटिक्स नाही. म्हणजे बघा, पूर्वी सातपुड्याच्या आदिवासींच्या बोलीवर थोडंसं काम केलं एवढं. या आदिवासींच्या बोलीवर कोणी एक डॉक्टर विश्वनाथ जोशी नावाच्या माणसानं काय सुरेख पुस्तक लिहिलंय. वाचलंय आपण? वाचलं नाही, लिहिलंय. ओ माय गुडनेस, म्हणजे आपण डॉक्टर विश्वनाथ जोशी. आपला परिचय? मी प्रोफेसर अशोक जहागीरदार. म्हणजे भाषा आणि समाजचे लेखक? यस, तेच आम्ही. बाय द वे, आपण लंडन युनिव्हर्सिटीत शिकवायला होता आपण डॉक्टर. हो ना, नुकताच मी तयार झालो पुन्हा माय देशी परत. वाव, सुस्वागतम. थँक्यू.
बाकी आपल्या दोघांना भेटायला काय सुरेख मुहूर्त मिळाला पहा, म्हणजे सगळ्या भाषांचे व्यवहार बंद झालेली वेळ ऍब्सोल्युटली, आणि अशा वेळी भाषेची चिंता करणारे दोन वेळे वेळे तुम्हाला भेटून खूप खूप आनंद झाला. थँक्यू. म्हणजे भाषा ही मनातले भाव व्यक्त करायला किती असमर्थ आहे हे पटतो. एक्झॅक्टली. भाषा ही अमोघ शक्ती आहे. यस. पण अचूक शब्दांची गोळी सापडली तर मग कुठल्या कुठे नेऊन ठेवेल ती माणसाला. एक्झॅक्टली एक्झॅक्टली. नाही तर हिची भाषा तुम्हाला सांगतो, हिची ही असली भाषा हिला गटारच्या काठीत जगायला लावला. हो हो साक साक मामी, आम्ही आडाने असलो तर शिकवा की आम्हाला जंटलमन बाय सारखं बोललं ते शिकायला क्लासात यावं लागेल. पैसे भर. किती पैसे बसत्याल का? मग मग फरिश्ताच्या शापात चाकरी भेटल मला. मोठीत न उतरणाऱ्या गोऱ्या गोऱ्या मेम साहेबांना फुलाचं बक्क ऐकायचं. ऐका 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 बक्क ऐका. कमांड जोशी साहेब निघूया. विसुभाऊ विसुभाऊ म्हटलं तरी चालेल मला. तुमच्यापेक्षा वयानं थोडासा मोठा आहे मी. कमांड विसुभाऊ, वय ही फक्त मनाची अवस्था. खरं सांगायचं तर असं पाऊस बिऊस पडून सगळं स्वच्छ झालेलं दिसलं नाही की कसं नुकतंच 25वं वर्ष संपलं असं वाटायला. काय झालं हसायला? तुम्ही काय बोलता ते समज कळतं मला. अशी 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 पावसाची झड पडून शन गेली का? आणि अशी गारगार गारगार हवा सुटली का? तर मला लई बरोबर गारगार गारगार बरोबर बरोबर नव्हतं म्हणायचं मला. जाऊ दे बया. अशी सुरेख पावसाची सार पळून गेली आणि वाऱ्याच्या अशा गार झुळका व्हायला लागल्या की मनाला तसा आल्हाद वाटतो. दादा कसं वाटत ऐकायला? गोड वाटत. या विश्वभाऊ वाड वाटत. मला सुद्धा गोडच गोड वाटत. बरोबर बरोबर बोलीवाले ना तुम्ही. पण ही असली भाषा दारिद्र्याशी निगडीत आहे ना. चला झालं काय नाही, तो शेवटला शब्द जरा खटकला. खटकला ना? हो ना खटकला ना. हो ना. देयर यू आर. मनात असलेला सतत दडपत राहायचं हीच उच्च वर्गातली संस्कृती. तर आमची सभ्यता आणि आमची संस्कृती. तर आमची सभ्यता आणि आमची संस्कृती. ज्यात कळत नाही काही कळत नाही. ज्यात कळत नाही काही कळत नाही तरी कळत आहे दाखवायचे. तर आमची सभ्यता आणि आमची संस्कृती. तर आमची सभ्यता आणि आमची संस्कृती. एक सणसणीत शिबी घालावीशी वाटली. त्याची नाही मनातच चेपून ठेवायची. वास्तविक तुम्हाला भेटायची खूप इच्छा होती. अरे केव्हा या विसरू. बाय द वे आपला ऍड्रेस. ओ ओ
तुम्हाला चौपाटीवर बाबूनाथाचं मंदिर माहित होतं ना? मंदिराच्या प्रवेशद्वारा जागते बरोबर समोर अंबड महाल प्रशस्त जागा आहे, मुक्कामाला आला तरी चालेल. म्हणजे लग्न बिग्न केलेलं नाही आहे आम्ही, आमच्या श्यामाबाईच घर सांभाळतात. श्यामाबाई नावावर जाऊ नका, साठीच्या घरातलं प्रकरण आहे. पण त्याला फक्त स्वयंपाक म्हटलेलं चालत नाही. हाऊस किप्पा हाऊस किप्पा काय खोट बोलत बघा साली. आता खरं बोलून धंदा चालतो का? तुम्ही कशाला येता आमच्या मधी मधी? नाही नाही, सवताच्या हाताने सुटणं घेऊन तांबडा आणि दुसरा येतो तर घेऊ का होतो तांबडा? पैसा होतो तुला, पैसा होतो तो. एक मिनिट एक मिनिट मोतिया अगे इथं त्या दोन बायका होत्या, त्या कुठे गेल्या? त्या गेल्या बशीत ना. बशीत ना? बाबू बस मधून होय. आता ते टॅक्सी आणलं त्याचं काय करू? मी आज जाती टॅक्सीत ना. टॅक्सीत ना? कुठ? ताजमहाल हॉटेल. कुठ? अरे ताजमहाल हॉटेल व टॅक्सी ठहरो, हमको ताजमहाल हॉटेल लेके चलो. अरे वेळ बिळ लागला का काय तुला? आता यार का फक्त तुम्हालाच लागाव का वसंत? माणसाच्या गळ्यातून किती तऱ्हे तऱ्हेचे आवाज निघू शकतात ऐकले हो ना? हो भलताच ताळ पडतो ऐकताना सुद्धा. म्हणजे म्हणजे मला असं वाटलं होतं की भाषेत 12 स्वर आणि 36 व्यंजन असतात, पण नाही अहो तुम्ही संख्या जवळजवळ 130 देऊन ठेवली आहेत. अशोक अहो काही काही फरक माझ्याही लक्षात आलेले नाहीत. सवय न येतात. त्याचं काय विष्णू? एकाच अक्षराचे किंवा एकाच शब्दाचे निरनिराळ्या समाजात निरनिराळे उच्चार केले जातात, पण त्यातला हाच बरोबर किंवा तो चूक असं नाही म्हणता येणार आपल्याला. पण समाजातल्या उच्च नीचतेच्या कल्पना या उच्चाराशी निगडीत आहेत. त्याचं काय, जे आपल्याला अपरिचित असतं त्याला आपण हसतो. उदाहरणार्थ इंग्लंडमध्ये समजा एखादी म्हातारी बाई डोक्यावर हॅट घालून फिरायला लागली तर आपण तिला हसणार नाही, राईट? राईट. पण उद्या समजा आमच्या या श्यामाबाई जर डोक्यावर हात घालून फिरायला लागल्या. आता तेवढंच करायचे राहिले बर का डॉक्टर मिसू भाऊ? तरी मी सरांना 100 सांगितलं की आता एकदा लग्न करा आणि सोडवा मला या हाऊस किपिंग मधून. बर का मिसू भाऊ, आई साहेब सरकारांची पर्सनल असिस्टंट होते मी. टंट सर या इथं राहायला आल्यापासून आई साहेबांनीच माझी ट्रान्सफर केली. ट्रान्सफर हाऊस किप्पर म्हणून. हाऊस किप्पर घरात माझ्या हाताखाली 6 सर्वंट आहेत. 6 सर्वंट? पण सरांचा सक्त हुकूम आहे, त्यांचे स्टुडंट आणि मी या खेरीज या खोलून दुसरं कोणीही यायचं नाही. उद्या मी गेल्यावर पाहुण्याला पाहुया एवढं सगळं करणारी दुसरी कोण हाऊस किप्पर भेटे ती पाहुया. तुम्ही जायचं बेसर नाही बोललो ना. प्लीज प्लीज पण दिवसेंदिवस मात्र हे सगळं आबाखडा होत चाललंय बर का? आबाखडा नाही तर काय. आज सकाळपासून एकच वाक्य भोकत होते, मळा गेलं तुझं, मळा गेलं तुझं. घरातले सगळे सर्वंट फिदी फिदी हसत होते आजच्या बाजूला. अच्छा हो गुड गुड गुड.
म्हणजे अशोकराव आपल्या मातोश्री मलबार हिलवरच्या बंगल्यात असतात. अहो त्यांच्या बंगल्यात हायर सोसायटीची माणसं येतात, त्यांच्या बोलण्यातले सारखे चुका काढायचे सर. आई साहेबांना ते ऍक्वर्ड व्हायचं. ऍक्वर्ड ऍक्वर्ड नाही तर काय. अहो एकेकाचा पॅलेस असतो तिथं, हे असे रस्त्यातले माणसं उतरून आणायचे आणि त्यांचं वाटेल तसलं वेडं विकलं बोललो रेकॉर्ड करीत बसायचे. अहो एकदा तर महिनाभर शिव्या शिव्याचं रेकॉर्ड करीत होते विचारा. तुम्हाला कल्पना नाही विष्णू. शिवी ही उच्चार शास्त्राच्या दृष्टीने अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आता तुम्ही मला घेतल्याशिवाय घ्या. थांबा. काय झालं? मी जाते. एक छलक गेलं. तर तुमच्या हे कधी लक्षात आहे का विष्णू? काय? मराठीत फकाराने सुरू होणाऱ्या शिव्या हे जास्त लोकप्रिय आहेत. उदाहरणार्थ भाऊसाहेब मुद्दा माझ्या लक्षात आला. नाही नाही नाही, पण याच्या मागचं कारण तुम्हाला माहिती आहे का? कारण याच कारण भ भ हे अक्षर जोरात उच्चारता येतो. तुम्ही एकूणच पाहाल ना तर शिव्यांसाठी प फ प भ ही ओष्ठ व्यंजन अधिक वापरली जातात. मी मराठीतल्या जवळपास 200 शिव्या रेकॉर्ड केलेले आहे. बोली भाषेतल्या असतील. प्रत्येक भाषा ही बोलीच असते विश्वास. लिहिणं ही फक्त सोय आहे. नाही नाही नाही, त्याचं काय विश्वास. शिवीचा जो काही एक जोर असतो ना तो आपल्या प्रचलित लेखीत नुसता लिहून नाही दाखवता येईल, कारण शिवीला पुन्हा अभिनयाची जोड असावी लागते. म्हणजे अरे जा साल्या. काही जोर आहे? काही नाही. अरे का साल्या? आहे जोर आहे. शिवी ही कशी सोड्याच्या पाटलीसारखी फटली पाहिजे. असं झालं तरच संतापाचं संपूर्ण स्वरूप आकारबद्ध होतो. शिवी मन आशयाला महत्व नाही, आवेशाला आहे. शिवी ही कशी आतून उमटली पाहिजे. फस शिवी ही आतूनच उमटली पाहिजे. तुमचं बरोबर आहे अशोकराव, तुमचं बरोबर आहे. पण काय हे सगळ्याच भावनांच्या बाबतीत आहे. काय शब्द जरी घशातून उमटत असले तरी ते उमटतात अंतःकरणातून. आणि म्हणूनच त्यांचं उमटणं हे कितीही रांगलं असलं तरी उमटणं जर प्रामाणिक असेल तर ते रांगणे पण देखील शोभून दिसत. पण हे तुम्हाला म्हणा, पण हे तुमचं प्रामाणिक रांगडे पण घालवल्याशिवाय तुम्हाला वरच्या वर्गात प्रवेश नाही. बाजारात खोट्या दातांच्या कवळ्या मिळतात ना, तशा खोट्या शब्दांच्या कवळ्या बसून घ्याव्या लागतात तोंडात, तरच तुम्हाला हाय सोसायटीत इझिली मिक्स होता येत. कल्चर्ड आर्टिफिशियल मॉकिंग अधिक पाणीदार असतात ना, तसे सले हे कल्चर शब्द. पण त्यांच्या जोडीला अभिनय मात्र हवा. ऐसी म्हणजे तसले शब्द आणि अभिनय शिकायचा तुमचा धंदा आहे म्हणा ना. तसं म्हणा हवं तर. पण अशोकराव हे सगळं कशासाठी? खेळ आहे आपला. हो पण लोकांना हे असते सुसंस्कृतपणाचे मुखवटे चढवण्याचा खेळ करण्यापेक्षा ते फोडण्याचा खेळ हा खेळत नाही तुम्ही. एखाद दिवस अंगाशी याचा प्रकार हा खेळ. कुणीतरी एक तरुण मुलगी आली भेटायला. तरुण मुलगी? हो. माझ्याकडे काय काम? मी विचारलं तिला पण म्हणाली मला साहेबांनाच भेटायचंय.
आहे आपली असली कसली अहो हकलूला देणार होते पण म्हटलं तुम्हाला तिचं काही रेकार्ड बिकार्ड करायचं असलं तर उगीच हे नको सुशिक्षित आहे ना कर्म अहो असं वेणमित्र बोलत होती वेणमित्र त्या पाठवून अशोकराव पाठवून द्या आता माझ्या पाठा मी तिच्या बोलण्याचं नोटेशन करून दाखवतो अगदी गाण्यासारखं आपण आपण तिला खूप बोलायला लागू आणि रेकॉर्ड करू मग तिचं ते बोलणं लिहिलेल्या नोटेशन प्रमाणे मी म्हणून दाखवतो तुम्ही तुलना करून पहा सर सर ही मुलगी Yeah.
Great, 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 simply great!
टॅक्सीचा भाव अहो करोडो रुपये मिळवणारे श्रीमंतांकडनं मला महिन्याला 1000 रुपये म्हणजे त्यांच्या एकूण उत्पन्नाच्या 1000 रुपये सुद्धा सुटत नाहीत आणि ही पोरगी तिच्या उत्पन्नाच्या 1/4 मला द्यायला तयार झाली हिचे 150 रुपये म्हणजे माझ्यासाठी 10000 रुपयांसारखे आहेत 10000 रुपये महिना 10000 रुपये महिना मी काय म्हणलं 10000 रुपये महिना आता गप्प बसून तर फटके मिळते 10000 भाषा तोंडात कवा काढली का पुण्याने तुझ्या पैशाने हात लावली नाही कसं हा भाऊ माझ्याकडे 10000 रुपये मागतो माझ्याकडे पैसे आता रडली बिडलीस ना तर चांगले फटके मिळते लक्षात ठेव सारखा अंगाव येतोय माझा पास लागत तुला शिकवायचं ठरवलं ना तर तुझा बाण आहे तुझ्या बाचा बा असल्यागत बदलून काढेल अरे बालय नाडक मारतोय बाचा बा होऊ नका अशा भाऊ काय आहे ते डोळे पुसायला नाक पुसायला तोंड पुसायला हात रुमाल आणि ही बाही बाही हे नाक पुसायला तोंड पुसायला शिवलेली नसते काय शामाबाई हो ना अहो ती कुठं बाहीन नाक पुसते आणि बघ रुमालीकडे मी दाखवते तुला नाक कसं पुसायचं तिच्याकडे असू दे श्यामाबाई श्यामाबाई तिच्याकडे असू दे तिच्याकडे असू दे तिच्याकडे असू दे कार्टी म्हणजे माझ्या ज्ञानाला माझ्या तपश्चर्याला ऐकतो चालून आलेलं आव्हान आहे एका खडबडीत रांगड्या दगडातून एक सुंदर उच्च खोलीत वाटणारी सभ्य भाषेत बोलणारी मूर्ती खरवायची आहे वाह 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 काही छकास खाणली आहे अशोक घेता पैस पैस बोला घेता पैस 3 महिन्यात हिला राजकन्या बनवून एखादा समारंभातून हिंदवून आणि असं तुम्ही म्हणत होता येस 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 हिला राजकन्या करण्यासाठी जो खर्च येईल तो सगळा द्यायला मी तयार आपण ठरलो तुम्ही कसलीही काळजी करायची नाही तुमच्या शिकवणीचे सगळे पैसे मी देणार ठरलं पण अशोकराव हा प्रयोग जर फसला तर माझे सगळे पैसे मला परत करावे लागतील अगदी व्याजासहित घेता पैसा पैस तर घ्यावीशी वाटते पण सर कसली डोंगराची घेता पैस तुमच्या या असल्या बोलण्यानं काही मूर्ती बीती घरायची नाही विसू भाऊ नाही त्या फंदात पडू नका तुम्ही सरांना वा क्षमाबाई अहो काय सुरेख शब्द वापरला श्यामाबाई फंद अखेर जीवन जीवन म्हणजे तरी काय विश्वाव जगायला कारण देणाऱ्या नव्या नव्या फंदांची मालिका पण हे असले फंद सापडत नाहीत हीच तर खरी अडचण आहे यस थांबाव विश्वाव मी पैज घेतली मी पैज घेतली मी पैज घेतली मी पैज घेतली घेतली मी पैज घेतली मी पैज मी पैज घेतली पैज घेतली पैज घेतली पैज घेतली मी पैज घेतली पैज घेतली या पोरीची करून दाखवीन राणी सामान्या करून या पोरीची राणी सामया
मिरवून आणले एखाद्या समारंभात. या पोरीला साहित्य संमेलनात भाषण ठोकावं आणि परिसंवादात पाचशे कोणीच्या जोडीला उभे करी म्हातारे दिसायला लागतात. आणि ही पण माझ्या संगत कोण लगीन करणार? अरे कोण करणार, अरे कोण करणार म्हणून काय विचारतेस? सहा महिन्यानंतर इथून बाहेर पडलेच की हजारो तरुण अरवी पडते झपडे पाय खडे आणसारखे. अरे सर भलतात भरवू नका तिच्या डोक्यात. नाहीतर काय डोकं फिरलंय तुला साहेबाचं? मला नाही थांबायचं होतं असल्या खुळ्या मास्तरकडे. कोण बसले शिकाय? हट तुमचा मास्तर खुळा. ओके ठीक आहे श्यामाबाई, काही एक नवीन साड्या बिड्या आणू नका, हिला फेकून द्या ह्याला खराब पाहत. आता पत्र फार झालं ना, मला नाही खपायचं. तिनं काय केलं बेशरमपणा? हा जा बाई जा, तुझ्या आई वडिलांकडे जा आणि त्यांना म्हणाव माझी नीट काळजी घ्या. सर पाठवून घरी जायला सांगितलं ना तुला, घरी जायला. घरी इतकं घर हाय कुणाला? माझा बा मंगाला एवढी वाढली सिरंडा सारखी तर हो घरात न चालती. कमाव खान राह मंगाला आणि दिली हकलून. अग आई नाहीये तुला? आय बाय काय नाही आम्हाला. हाय ती माझ्या बाला ठेवल्यानी सावी रांडे. पण मी आता गावा बरती का तिला? मी आता लंगडी आता आंधळी. पण देवा शब्द सांगते
लावली आहे. ग तू चांगलीच आहेस. नाही तू चांगलीच आहेस. तर मंडळी मला असं वाटतं या पोरीची जगात माझ्याशिवाय दुसऱ्या कोणालाही आवश्यकता नाही. तुम्हीच तर आपली मुलगी म्हणून दत्तक काय प्रेम वगैरे केलं कुणी तरी हवं असं म्हणून घेऊन द्यायला तबडतो. ते बघून अंतर सर मुख्य मुद्दा साइडिंगलाच राहतोय. नाही हाऊस किपर म्हणून विचारते ही मुलगी इथं राहील ती कोण म्हणून स्टुडंट की सर्वंट. या मुलग्याला पगार किती द्यायचा तिचं शिक्षण संपलं बघताय ना पुढचा पुढे पुढचा पुढे कसं ताप होतो. अशोक आता मात्र मला बोललंच पाहिजे. म्हणतात ते बरोबर आहे. बरोबर काय की भाषा सुधारण्याच्या या प्रयोगासाठी या मुलीला जर 6 महिने ताब्यात ठेवायचं असेल तर अशी तुला स्पष्ट कल्पना दिली पाहिजे. आपल्याला इथं कशासाठी आणलंय हे तिला नीट समजलं पाहिजे. हिला हो आणि तेही शांतपणे आणि थंड डोक्याने. हिला हो मंजुळा भाई बसा. नाही तर एक मंजुळा इथं तुला 6 महिने राहावं लागेल उत्तम रीतीने बोलावं कसं वागावं कसं चालावं कसं हे शिकण्यासाठी. 6 महिन्याच्या शिक्षणानंतर तुला सुंदर साडी मॅचिंग ब्लाऊज मॅचिंग चपला मॅचिंग दागिने वगैरे घालून कुठल्या तरी समारंभात घेऊन जाऊ. तिथं तुझी ओळख एखाद्या राजघराण्यातली राजकन्या म्हणून करून देऊ. तिथल्या एकाही गाढवाला शंका येणार नाही याची हमी आम्ही घेतो. पण जर तिथं तुझ्या हातून काही चूक झाली आरोपाखाली पोलीस तुला पकडून देतील. पण जर तिथं तू सगळ्यांचा मोरू करू शकलीस तर मी विषभाऊन तुला मारलेली पैक जिंकेल. तुला एखाद्या फ्लोरिसच्या दुकानात वगैरे एखादी छानची नोकरी वगैरे मिळवून देऊ वगैरे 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 याची तुला खुल्ली ऑफर आहे. पण जर तिथून नाकारलीस तर तुझ्यासाठी अभाग कृतघ्न मूर्ख नालायक गाढवी तूच. मग तुझ्या त्या दुर्भाग्याकडे पाहून स्वर्गातल्या देवदेवता देखील डोळ्यातून अश्रू गाळतील. धन्यवाद. ओके ओके प्लीज. चला चल ग बाई मंजुळा तुला आतमध्ये सगळी माहिती करून येते. पण माझं मी म्हणणं आधीच सांगून ठेवते. नसता चावटपणा मला चालायचा नाही. जर का कुणी माझ्या अंगाला हात लावायला आला तर मी 32 दात कुत्रून ठेवेन. काय Yeah.
तेव्हा चाललंय काय? अरे मंजुळा बाईंची कडक पाण्याने आंघोळ सुरू झालेली दिसते. आज काय चाललंय काय? श्यामाबाईने बलतन मनावर घेतलेलं दिसतंय विसभाऊ. काय गोखल खाट साहेब कॅटेची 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 कॅटा. श्यामाबाई काय श्यामाबाई झालं का शुद्धी करायन हो ना. हा पण सर मला तुम्हाला काही सांगायचंय. त्या पोरीला चांगली रीत भात शिकवायला पाहिजे आपण. टाप टिफिन राहता आलं पाहिजे तिला इथं. पॉइंट बोला श्यामाबाई. त्या पोरीला जर आपल्याला चांगला सवय चांगले मॅनर्स लावायचे असतील तर त्या आधी तुम्हाला पाळल्या पाहिजेत. मला मला नव्हे तुम्हाला. तुम्ही जाल तिथं शाळेची लोण्याची तेलाची मोठा पुसून ठेवता आणि ते डाग साफ करता करता हात मोडून जातात तू माझे. उद्या तुमचं पाहून त्या पोरीने सुद्धा अशी मोठा पुसायला सुरुवात केली ना तर हाऊस किपिंग म्हणजे नुसतं स्वीपिंग होऊन जाईल. श्यामाबाई ही पाय काय मला कुकूला बाळ समजते की काय? तुम्हाला सांगतो विश्वभाऊ लग्नाशिवाय राहून ही एक फुल टाइम सासू मिळालेला या जगात मी एकटाच ब्रह्मचारी असे. काय राहिला आणखी सर धबधबा साळुंखे नावाचा माणूस आलाय. तो म्हणतोय त्याची मुलगी आहे इथं भेटायचं म्हणतोय तुम्हाला. हरी विठ्ठल भेट म्हणो भांत्या असं पाठवते पाठवते. अरे माशाबाबा हा गृहस्थ यापूर्वी तुम्हाला कधी भेटला होता ना? अजिबात नाही. पण हे प्रकरण आपल्याला तापादायक व्हायला नको. आपल्याला कसला आलाय ताप? ताप झालाच तर त्याला होईल. आपला उलट फायदाच आहे. फायदा असं सातारी बोलीतलं रेकॉर्डिंग मिळेल. अहो पण सातारी बोलीतले नेमक्या कुठल्या शब्दांचं मिळेल ते उठा. सर दगडोबा जाणून घे. जाहीरदार साहेब कंसा. अरे राम राम. एका टाइम नाही. दोन सबूत बोलायला पाहिजे रे म्हणून विश्वास आलोय. काय पाहिजे आपल्याला? काय पाहिजे? अरे माझी पोरगी पाहिजे रे. आणखी काय पाहिजे? बरोबर तुम्ही वरील ऐकत साहेब. हा तुमची मुलगी तुम्हालाच म्हणायला पाहिजे. हा आपली मुलगी आत आहे घेऊन जा तिला. हा साहेब घेऊन जा तिला ताबडतोब. तुम्हाला काय म्हटलं तुमच्या मुलीला मी पोसणार? ते आपण इथं आली उत्तम मित्र बोलावं कसं बघावं कसं शिकण्यासाठी. तुम्ही काय मला सातारी झाला साबोऱ्याने घ्या ना साहेब. हे का बोलणं झालं? तुमच्या पाया शपत सांगतो साहेब तसं काय मी नाही. मग ते इथंच हे कसं कळलं तुम्हाला? असं सलामीलाच पकडीत ना का घेऊन साहेब? नाही घेत पकडी पिकडे मग पोलीस येऊन पकडतील ना ते. हो साहेब मी सारा लोकांना लफड्यात गुंतून पैसे उकळायच्या भानगडी करता का फळव्या माझ्या पोलिसांना पण. हो साहेब पोलीस पोलीस या अजून एका पैशाची तर गोष्ट काय का? हे साहेब साक्षीला का साहेब या अजून एका खडकुशी तर गोष्ट काय का? मग मग कशासाठी आला होता तिथं? आता माणूस कशासाठी? जरा माणूस तिने बघायला द्यावा. तुम्ही नाही पाठवणी तिला इथं? देवावरला फुल उचलून विचार सांगतो साहेब माझी न माझ्या मंजीची गाठ न भेट. अरे मग ती इथं आणि आपण उतरलो होता तर काय बोलावं या माणसाला? हे दगडोबा तुमच्या मुलीला तुम्ही इथे पाठवलं नाही म्हणता? नाही रे साहेब. ती इथे आली कसं कळलं तुम्हाला? अंगाशी हे विचारलं बघा कसं एकदम सरळ सुतासारखं. हे उभं मान कुठे बसायला लागले भूतासारखं. आता ऐका ऐका मारुतरावच्या शिड्यावर तिला हिताळून सोडली आणि मटकाच्या आड्यावर आकडा लावाया आला. तिथं त्याची नामची पडली का? मारुतराव मला म्हणत दगडोबा आता कशाला लावताय मटका? तुमच्या पोरीनं बंगलीवरीला लावलाय चटका. तशी मारुतराव म्हणत यो पात्या घ्या तिची काय तरंग बिरंग असल की पोचवाने उचलत होत. आता
दादासाहेब गरिबाचा संसार काय असायचा, या गटवड्यातून पात्र दोन चोळा घ्या म्हणजे निघालो. तशी मारतरा पुन्हा म्हणे पप्पा आता कशाला नटाय गटोळे पटोळ, तिकडे जॅकपॉट फुटलंय तिला जॅकपॉट. आता तेव्हा कसं मी झालं तर पाच काळीच माझ मुलगी कंचा घरात गेली, अकुनी नेली अकान नेली, हे जाऊन सावताच्या डोळ्यानं बघणं अलगण आहे. साहेब गरीबाचा किस्सा फाटकाच तुम्ही म्हणून त्याचा काळ झाला चटका बसत नाही. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या काळजाला चटका बसला म्हणून तुम्ही इथं आलात. मला असं सांगा, तुम्ही तिला इथून परत घेऊन जायला आला होतात की नाही? मग ते गठ्ठूळ आणायला कशाला गेला होतात? साहेब या तिला परतून घेण्यासंबंधी तोंडात एक अक्षर तर काढलं का? अरे आवाज पोटात ना हाय वाटत तर फुटल का तो? तुम्ही निघाता इथून नाही जाणारच नाही. मी सांगतो निघाय तुम्ही ऐकायला माझा साहेब निघा इथून माझा साहेब ऐक, माझ्या पोरीचं जर भलं होत असेल तर त्याच्या वाटत काटत का पुसून द्या. आम्ही तिचा बाप आहे साप नव, ती आपल्या पायाशी चार अक्षर शिकली, अपाटा बाम नावाने सटापटा बोलायला लागली, अम्मायला चांगली नोकरी गावली, तुमच्या पायात आमच्या कातड्याच जोड करून घाला लागतात साहेब. हे मंजुळाचे वडील आलेत आपल्या मुलीला घेऊन जायला, त्यांना त्यांची मुलगी परत द्या. हो साहेब. अहो पण हे तिला नेणार कसे? तुम्ही तिची साडी रॉकेलतून जाळून टाकायला सांगितलीत ना? आता आता काय माझ्या हातात होत्या पुरीला, रस्त्यात माकडवाले माकडे घेतात तशी नेऊ का? तुम्हाला तुमची मुलगी हवी आहे ना? घेऊन जा तिला, तिच्याकडे साडी नसली तर नवी घेऊन द्या. अरे परची साडी ती नेसून आली, तिचं काय झालं? ती म्याज आली का तुमच्या या मावशीनं? हो मी ह्यांची मावशी नाहीये, हाऊस किप्पर आहे मी. काय म्हणले? हाऊ नव्या साड्या आणायला माणूस पाठवलाय, तो आला की घेऊन जा तुमच्या मुलीला. हे बरं आहे भाई तुमचं, हे बरं आहे. तोपर्यंत बाहेर हॉल मध्ये जाऊन बसा, इथे स्टुडंटच येतात, बाहेर हॉल मध्ये जाऊन बसा. तुम्ही बाहेर हॉल मध्ये जाऊन बसा. माणूस हाऊस किप्पर काय? आता तेव्हा कसं बी झालं तर तुम्ही काय आम्ही काय, दुनियेची रीत भात सोडून मागणारी माणसं. आता खरं सांगायचं देवा तर तुम्ही आमच्या मनात भरला, आता आमची पोरगी ठेवून घ्यायची असेल तर ठेवा, तिला परतून घेण्याची माझी अजिबात इच्छा नाही. बर यो यवार तुम्ही आम्ही काहीतरी समजुतीनं दोस्त कथन ठेवशील करायला पाहिजे का? आता जर महाराष्ट्राची तुम्हाला काय फिकीर आणि मंजुळा कायम चित राहिली, मला काय फिकीर काय भाऊसाहेब? काय अशोक राव दगडोबांचा हेतू प्रामाणिक आहे. शेजुरीचा खंडोबाज बोलणार ना तुमच्या तोंडाने? साहेब डका 400 भाषा केली. अहो जर तसं जर की नाही असत तर मी 1000 जागी 10000 नसतं का मागितलं? म्हणाला काय म्हणाला 10000 रुपयांसाठी वाटेल त्याला विकली असती पोटची पोरगी. वाटल त्याला हो वाटल त्याला हो. बर आपल्यासारख्या जंटलमन माणसांची काही सोय होत असेल तर हो तुम्हाला नीती आणि तिची काही चाड? गरीबाला नीती परवडत नाही साहेब. आपण मी माझ्यावाणी दळिद्री असता तर आपल्याला मी नीती परवडली नसती. मी काय येडवंगा बोलत नाही साहेब, हो मंजुळेच्या नात्यातला थोडा हिस्सा मागतोय. काय मागतोय म्या? बर का साहेब पोटाची खळगी भरा, कुणी आपल्या दारातली फुलं ऐकत्यात, कुणी कुणी आपल्या घरातली मुलं ऐकत्यात. कठीण आहे स्वभाव या माणसाला एक नया पैसा देणं हा नीतीच्या दृष्टीनं फार मोठा गुन्हा आहे. नाही पण तरी त्याच्या मागण्याला त्याच्या बोलण्याला
एक एक प्रकारचा कसला तरी आधार आहे असं वाटतं. अशी माझं एवढंच म्हणणे बाच काळीच आहे माझं. मला ते बापाचं काळीच बेस्ट ठीक आहे जगवा, पण ही सौद्याची भाषा बरोबर नाही. असं बोलू नका साहेब, असं बोलू नका. या बघा साहेब, या बघा वस्तू तीच काय, वस्तू तीच. बर पाहणार तिच्याकडे कंचन धरण पाहतो ह्याच्यावर समजा अवलंबून असते. हो आता आपण ज्याला घाण म्हणून शान फेकून देतो त्यो कावळ्याचा घास असतोय. हो म्हणजे या दुनियेत समजायला योगच न्याव लावून भागत नाही. आता साहेब माझाच दाखला द्या, म्या आपल्याला विचार म्या कोण. अरे कोण म्हणजे काय दगडोबा साधून के नाय ना साहेब, म्या म्हणजे यो कंडम माणूस. म्या कंडम माणूस आहे आणि कंडमच राहणार. अरे हजार काय
5000 घेऊन जा. नंतर साहेब 1000 रुपयाची वरच पैसा दिला बरं. 1000 तर 1000. बरं मी काय म्हणतो साहेब, मंजुळ्या तरण्या वरच तिच्याशी लगीन करून टाका. काय महाराज मागलं उगाच कपडा हात मारत बसा. तिला काय मागलं खुशाल बोंबलत बसायचं सतत बसत. ओ कर्माला बोलल्या होत बसणं बाय माणसं यावरच दिलं सराप आहे. आपण काय विचारत पुरुष माझ चैनबाजी हक्कच आहे आपला. आता मला सांग बाया एवढ्या नटत्या तरी त्यांची चेर आहे का? शेवटी बाय नटली तरी हाऊस कुणाची भेटली? पुरुषाचीच का नाही? हा माणूस सत्याच्या फार जवळ चालला. याला आणखी एक मिनिट जरी बोलू दिलं तरी आपलं नीती आणि ती मूल्यातलं काही शिल्लक ठेवणार नाही. तुमच्या 1000 रुपये. हो धन्यवाद साहेब धन्यवाद. मी काय म्हणत होतो 5000 खरंच नकोत. नाही का साहेब म्हणजे नाट आहे म्हणणं पुन्हा पुन्हा कळते. राहिलं बघा तुमचा. हो राहिलं बाबा बाबा खुळे का दिसती का नाही? वंडरफुल फंटास्टिक सर जरा बेटा ना इकडच्याशी नक्षत्रावाने दिसला असं वाटलं नव्हतं साहेब. बाप म्हणून घ्यावं असं काहीतरी करून द्यावं बाबा. अरे आंघोळ करावी तर अशा नाही. अगो भया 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 नानी म्हणायची राजाचा राजवाडा घेऊनच म्हणा गागागागागा पाणी घेऊनच म्हणा. अबे पुनवून म्हणून उकळत पाणी हे धपाला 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 धपाला. आणि अंकुशाचे चार चार कापड आणि सापडाला कसं घामा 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 वास. आता ओळखलो मी हा पैसेवाल्या लोकांच्या माया अशा निर्मळ कशा दिसते. धन्यवाद. आमची बाथरूम आपल्याला आवडली त्याबद्दल धन्यवाद. पण तशी समजी नाही आवडली गुडगावला असता तर फोडलंच टाकलं असत. मी बाथरूम मधला मोठा आरसा दगडम बाबा. हे आपण आपल्या मुलीला फारच कडक सोहळ्या वातावरणात वाढवलेली दिसते. तशी हिलं वाढवण्यासाठी मी पुनर कसली धडपड केली. आता पाठिका त्यांच्या डाळकी जास्त असतील एवढंच बरं का? बंगलेवाल्या बायाने आरशात आपला अंग बघत बघत आंघोळ करायची फेसून तिने का बघितलेलं नाही. हळूहळू समजा जमन तिला असे चेपेप काढून जाऊ नका मला वाढरावाने. साहेब गुडा हाकणाऱ्याच्या आणि बाई राखणाऱ्याच्या हातात दाडक पाहिजेच. कशाला बोलवत त्याला? पुन्हा आला तर कुत्र सोडा त्याच्या अंगो. अरे सर वाटी याला बा म्हणाया स्वतःचा काम धंदा सोडून सत्रा नाही केला आपल्या कुत्र्याला. नव्हे तसा गौंदी कामाचा धंदा आहे त्याचा. अजून मी कवा कवा जातो कामाला पण 2 दिवसाची मजुरी भेटली तर 4 दिवस दारू पिऊन चिस हट. अरे बाय म्हणतो दादासाहेब आपण मला मंजुळा बाई नाही का म्हणणार? चुकलंच बरं का माझ मंजुळा बाई तसं असं. पण मंजुळा बाई अशा कानावाली म्हणजे म्हणजे बंगल्यातल्या बाईत वाटत असं वाटतं की त्याची बसावं आणि झोपडपट्टीतल्या संध्या पोरींच्या नाकावटीत बिरावून यावं. शिष्टपणा म्हणतात मंजुळा. जेव्हा नव्या साडे रिसाचा चॉनस गावायचा तेव्हा कशा माझ्या अंगावरनं जायच्या. आता माझ्या निशिबाच चक्कर फिरलं. छान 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 साध्या भोळ्या फुलराणी काय झालं मंजुळा बाई काय झालं? काय नाही काय नाही. चल चल मन मन पुढे मन चल. पुरा विनोदी संध्या वाद डोल डोल विनवेशे तोच एकदा हसत आला चुंबून म्हणे फुलराणीला चुंबून चुंबून.
गेला। छानी माझी सोनकली ती कुणाकडे ग पाहत होती, कोण बरे त्या संधे हळूच पाहते डोकावून, तो रविकर का गोजीर बाळा आवडला आमच्या राणी, लाज लाजली ह्या वचनांनी साधी भोळी ती फुलराणी, साधी भोळी ती फुलराणी। निजले शेते निजले रान निजले प्राणी थोर लहान, अजून जागी फुलराणी ही आज कशी ताळ्यावर नाही, लागे ना डोळ्याशी डोळा काय चाहले फुलराणीला। अरे म्हण बाबा। मी नाही म्हणणार। का नाही म्हणणार? अवकाशात प्रणय गायने होते गात, हळूच बागुनी आले कोण कुणी कुणादे चुंबन दान। अरे म्हण बाबा। घोडी सारखी आरून बसते बघा जेवणखाना, सगळी कविता स्वतः म्हणून दाखवताय तोपर्यंत जेवणखाना बंद। साला 15 दिवस अक्षर नक्षर खासून घेतलंय कवितेची, अर्ध पक्के लक्षात येतो साल चुकले हो बिचारेच। फुलांचा सडा, तुला शिकवीन
शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठून सा येईल राजकुमार सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर फिरेल झटक्यात माझ्या पायास पडत मला गाणे होय तुझ्यावर झालो फिदा. क्या खूबसूरती कैसी अदा माग माग काय हवं ते माग हे प्यारे माझ्यावर धरू नकोस राग. म्या मात्र गावठीस बोले मनाची गाठ हळूच खोली गालावर चढल लाजची डाली नजर जाईल अलगद खाली. म्हणाल त्याला हे काय असं लोकात उगाच होईल असं कुंभडा पातळ सरण्याची धाव टिटवीनं धरावी का दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठ्याला सुतळीचा तोडा गटाराच्या पाण्याला सोन्याचं खडा. मग राजाच येईल रथात बसून तगडक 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 मनाल म्हणजे अग कस मी कर पर हो माझी सून दरबारी धरत्या तू ठीक ना म्हणत्यात राजाचा मंतरी ना अग राजाचा मंतरी नाग तोरण बांधा अंगरांगोळ्या काढा त्या अशोकेला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणत महाराज ऐका ते अशोक मास्तरला बेड्याच ठोका शिशाचा रस त्याच्या कानात वता आणि लखलख सुरीनं गर्दन छोटा. मास्तरला मास्तरला घोड्याच्या शेपट्याला जोडा आणि पाटलून काढून चापकाना फोडा. महाराज म्हणत्या भले हुशार धाडून न्यारो घोड स्वार तगडक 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 तगडक. जेव्हा राजाचा शिपाई धरत्या तुला म्हणशील म्हणजे सोडी मला धरशील पाय दोळशील कसा रडत राहशील ढसा ढसा तुझा अ तुझा अ तुझा न तुझा न तुझा शाप तू वस्कनांग वेण भोगत गप तुझ्या कर्माची फळ तुझ्या चुरू चुरू जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणत्या ह्याची गर्दन तोडा ह्याची गर्दन तोडा. धम धम दम दम दम. मी म्हणाल महाराज गरीबाला सोडा गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजू देवी आलो तुला शरण आलो तुला शरण आलो तुला शरण. मी म्हणून शरण आलेलं देऊ नये मरण देऊ नये मरण देऊ नये मरण. अरे मंजुश्री देवी आता आपल्या समोर येत आहेत आणि सादर करीत आहेत बालकवींची एक सुंदर कविता श्रावण मासी हर्ष मानसी. येत आहेत मंजुश्री देवी. Thank you.
Yeah.
कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हाला पद्मश्री पद्मभूषण द्यायला पाहिजे. या बहुमानाला मी पात्र नाही डॉक्टर. नाही तुम्ही पात्र नाही. व्हॉट नॉनसेन्स, ए पासून झेड पर्यंत ही सगळी तुमची कर्तबगारी आहे. अगदी अगदी श्री पासून झेड पर्यंत या यशातला सिंहाचा वाटा तुमचा आहे. तुम्ही जरी आर्थिक जबाबदारी स्वीकारली नसती तर विद्यार्थी आर्थिक जबाबदारी. तुमची प्रज्ञा, तुमची प्रतिभा, तुमचे प्रयत्न, तुमचं प्रकांड पांडित्य, तुमच्या चपला माझ्या चपला कुठे गेली. या लहान सहान गोष्टी जरा नीट ठेवायला पाहिजे. सकाळी श्यामाबाई बघितलं, श्यामाबाई शिंदा भाऊ. अरे फार फार तर काय चिक्कर दारू पिऊन चिक्कर दंगा केला एवढंच म्हणलं. अशोक काय बोला, मी काय म्हणा, आज मला थोडी म्हणजे आपल्या दोघांनी थोडी जास्तीच झाली. यस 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 भाऊ, आपण जिंकलोय. तुम्ही जिंकले अशोकराव, केलेल्या मेहनतीचं चीज झालं. विष्णू तुम्हाला सांगतो, आपली गाडी त्या समारंभाच्या ठिकाणी शिरली आणि म्हणजे नुसती गाडीत उतरली त्या क्षणाला मी म्हणाल आपण जिंकले. सगळे सारे काय टकमक टकमक बघत होते नुसते. सारंगपूरची राजकन्या मंजुश्री देवी. विष्णू मला एक सांगा, हे सारे गधळे श्रीमंत लहानपणी कधी शाळेत भूगोल शिकले होते का? नाही. सारंगपूर नावाचं संस्थान महाराष्ट्रात कुठे आहे का? झाले कारण ते श्रीमंत यांनी खरी राजकन्या पाळली होती का? पण तुम्ही काय म्हणा असेल, मी काय म्हणा, मंजू बाकी काय झगमगत होती. हा लॉंग लिव्ह नरोत्तम भाऊ ज्वेलर्स. साली एकालाही शंका आली नाही. आले आले एका साल्याला शंका आले. प्रोफेसर हरमंत चाफेकर. हा साला हरमे माझा फोनेटिक्सचा स्टुडंट. या सगळ्या हरम्याला माझ्यामुळे प्रोफेसर की मिळाले ठाऊक आहे. त्याला फक्त शंका होती. आणि वर तर मंजूशी बोलायला विषय काय काढला ठाऊक आहे? नवकाव्य आणि त्याचे आकृती बंध. मला म्हणतो कसा की मंजुश्री देवी हा एक फ्रॉड आहे. व्हॉट? हे बाई मराठी असणं शक्यच नाही. वाय? ती रशियन हेअर असली पाहिजे. म्हटलं कशावर रे बाबा कशावर? मला म्हणतो कसा, अलीकडे कुठला मराठी माणूस इतकं शुद्ध मराठी बोलत? काय म्हणा, तुम्ही आज जिंकले. येस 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 रसभाऊ, आपण जिंकले. आता उद्याची चिंता नाही. सोन्याचा दिवस दाखवल्याबद्दल त्या जगन्नियंत्याचे आभार मानून आता आपण डराटूर झोपायला जाऊया. आता आम्ही सुद्धा आमच्या घरी जातो. येस येस. गुड नाईट. गुड नाईट. गुड नाईट. ओ ओ ये मंजू. अशोकराव कमल आहे, जिंकली आहे बघी. गुड नाईट. गुड नाईट. हा मंजू सगळे तिने पिऊ मारो आणि झोपायला जा बाबा. अरे हा त्या श्यामाबाईनं म्हणून मला सकाळी उठू पिटवू ना. तू भेटती भेटती काय नको बाबा. ना झोपायला झोपायला. काय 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 शोधून होतो मी माझ्या चपला. माय स्वी पोस्ट कुठे गेलो माझ्या चपला. कुठे ठेवलं माझ्या चपला? ही घ्या तुमची खेटर. हे आणि हे.
मला वेळ लागला आणि तुम्ही विजयी बी तुम्ही विजय मिळवला माझा काहीच संबंध नाही त्यात नाही पैसे तुम्ही जिंकलीत बस तुम्ही सुटलात आता उद्याची चिंता नाही कुणाला सर पैसे तुम्ही जिंकलीत का मी जिंकून दिले तू मला पैसे जिंकून दिलीस तू अरे चिखलातली पेड किस्सा आली अरे प्रोफेसर अशोक जागीरदार आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या भाषा पंडिताची पैज तुझ्यासारखी मोठ्यातली गोमाशी जिंकून देणार म्हणून ती चप्पल फेकून मारलीस तुम्हाला म्हणून ती चप्पल फेकून मारली मी तुम्हाला प्रोफेसर अशोक जहागीरदार तुम्हाला चेचून काढावं असं वाटतं मला वरवट्याखाली स्वार्थी होते तिथंच राहिले असते तर काय वाईट झालं असतं माझं का म्हणून मला उचलून आणत त्या गटारातून तुम्ही सुटला आता सोन्याचा दिवस दाखवल्याबद्दल त्या जगन्नियंत्याचे कुठल्या वशिणाचे आभार मारून जा धाराढूर झोपाळला जा माझ्या जिभेवर आणि तोंडावर रंग रंगोटी केली आणि पैस जिंकून मोकळे झाला अरे बाबा एवढ्या मोठ्या दिव्यातनं पार पडल्यानंतर जीव असा घाबरा घोबरा होणं साहजिकच आहे ना बाई जीव नाही बोलबा नाहीतेस मांजरे सारखे कथा रात्री म्हणत अंगाला खालीबास आता मी कुठे जाऊ प्रोफेसर साहेब कमाल आहे अरे हे कळत नाहीये तू कशाला कुठं जायला हवं तू असं कर तू त्यापेक्षा तू लग्न कर येतात भेटून आयडिया तू लग्न कर आपले विष्णुभाऊ आहेत ना ते तुला एक छान पैकी स्थळ मिळवून देतील हो तशी दिसायला तू सुंदर आहेस लावण्यवती म्हणायला हरकत नाही लावण्यवतीच आहेस तू येस येस पाठवर मी फुलं विकत होते लावण्य नाही आता मात्र लावण्याशिवाय दुसरं आहे काय माझ्याकडे विकायला म्हणजे असली खरेदी विक्रीची भाषा करू नकोस बाबा अरे लग्नासारख्या पवित्र संस्काराचा अपमान होतो त्यामुळं बघ तुला नाही पसंत पडला नव्हता नको करूस लग्न पण मग दुसरा काय करू काही कर तू अरे हा तुला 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 फुलांच्या दुकानात नोकरी त्यापेक्षा तू स्वतःच असं आहे फुलांचं दुकान काढू आपले विष्णुभाऊ आहेत ना ते तुला एक मस्त पैकी फुलांचं दुकान काढून देतील हो अरे घरागंज पैसा आहे त्यांच्याकडे हो नाहीतर मग हे कपडे हे दागिने मला कुठले आलेत परवडायला बाई तुला ठाऊक नाही या दागिन्यांचं भाडं नुसतं 20,000 रुपयाच्या वर आहे या तू एक फुलांचं दुकान का दुपार जातो बाबा सकाळपासून दगदग सारी तंगड्या तुटायची पाणी आली सॉरी काय शोधत होतो तुम्ही तुमच्या चपला
थँक्यू थँक्यू व्हेरी मच. माझे चपला, माय स्लीपर्स. ए म्हणजे मला फेकून मारलीस तू ही चप्पल. थँक्यू थँक्यू थँक्यू. जायच्या पूर्वी एक प्रश्न विचारू का साहेब? साहेब साहेब, हे कपडे मीच ठेवायचे का? डॉक्टर विसू भावना फलत करायचे. कमाल आहे. अरे तुझे कपडे काय विषभाव घालून फिरणार आहे? तसं नाही साहेब, पण उच्चार शास्त्राच्या तुमच्या पुढच्या प्रयोगासाठी जेव्हा आणखीन एखादी मुलगी गटारातून शोधून आणाल तेव्हा तिच्या उपयोगाला येईल साहेब हे कपडे. म्हणजे आमच्या बद्दल तुझ्या या भावना. मला वाद घालायचा नाहीये साहेब. माझी हक्काची साडी चोळी होती ती तुम्ही जाळून टाकलीत. आता मला एवढंच सांगा की तुमच्या इथून काय काय घेऊन जायची मला परवानगी आहे? एक सांग, हा प्रश्न काय रात्री 2 वाजता विचारण्यासारखा आहे? अरे विचारलेला बाळा सर मागवून की चोरीचा. म्हणजे असं काय म्हणाल नकोत असतो चोरी. माफ करा, क्षमा करा साहेब, गरीब माणसं आम्ही आमच्यासारख्याला जपूनच वागावं लागतं. मला एवढंच सांगा की तुमच्या इथून मी न्यायचं का आणि ठेवायचं काय? अरे सगळं घर धुवून घेऊन जा ना. ते दागिने सोडून भाड्याने आणले नाहीत ते. झालं समाधान? साहेब हे तुमचे दागिने घ्या आणि तुमच्या खोलीत त्या कपाटात नीट बंद करून ठेवा. अरे सांगतो हे दागिने ते नरोत्तम भाऊऐवजी माझ्या स्वतःच्या मालकीचे असते ना. ते हे तुझं निमखराम तोंड उघडून त्या कोंबले असते मी इथे. ही अंगठी भाड्याने आली नव्हती साहेब. एकदम हिरवे हिरवे गार गालीचे न चुकता म्हटली होती म्हणून तुम्ही स्वतः विकत घेऊन मला बक्षीस दिली होती ती अंगठी. साहेब तू काय मला जनरली समजतोयस? अरे साहेब तू वार करतेस माझ्यावर. रक्त बंबाळ केलायस तू माझं अंतःकरण. खूप बरं वाटलं साहेब हे ऐकून. हा भाऊ होता त्यातलं थोडस का होईना परत मिळालं. सर हे बघ म्हणजे मी सहसा रागवत नसतो. क्रोध आवरणं हे माझ्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. बळकण हे असंस्कृतपणाचं लक्षण आहे असं माझं मत आहे. त्यामुळे या उपर एक अक्षरही न बोलता मी आता सरळ झोपायला निघून जाऊ. सकाळी बेट्टी नको असला तर श्यामाबाईंना चिठ्ठी लिहून ठेवा. त्यांना निरोप द्यायला सकाळी मी असणार नाही. श्यामाबाई गेल्या खड्ड्यात तो बेट्टी जाऊ दे खड्ड्यात आणि त्याबरोबर तूही जा खड्ड्यात. तुझ्यासारख्या कथाकनं चिखलातल्या टुकरेने पुढे माझा ज्ञान
माझी तपश्चर्या पळाला लावणारी ही ही माझी अक्कल सुद्धा जाऊ दे खड्ड्यात. सर सर पैशाच्या पिशवीने हात पाय बांध माझ आणि माझा पार जंटल मन करून टाकला. गावळ्याला लावलाय चुना आणि बघल्या तुम्हाला शरा. गावळ्याला लावलाय चुना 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 आणि बघलत हो मन शेना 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 कावळ्याला लावलाय चुना.
काय तरी नवा सकाळ सकाळी आलात का ढोसून कुठले ढोस तराव आता उघड्या माळावर बसून ढोसायचं सुख बघावलं नाही तुम्हाला तुम्ही त्या कुठल्या अहमदाबादी शेठ जिल्हा पत्र लिहिलं होतं का मी हो त्याला जगभर नीती उधार मंडळ काढायची होती उधार नाही हो नीती उद्धार तेच ते जगाची भाषा आणि नीती सुधारा निघाला होता त्यो शेठजी हरिकोटला दास धांदोटिया अलीकडेच वारले ते वारलं आणि भूतून आमच्या मान उठी बसलं तुम्ही त्याला मोठ्याला धांदोटिया रोजतो धान तुटते का चिंदुट्या त्याला तुम्ही लपुट्यात पत्र धाडलं का नाही धाडलं आणि त्याच्यात काय लिहिलं आख्या दुनियेची नीती सुधारा योगच लायक माणूस तुमच्या मताने श्री दगडोबा साळुंखे लिहिलं का नाही लिहिलं थट्टीने लिहिलो तुमची झाली थट्ट पहिले आमच्या पाठी बसलं ना रट्ट वर्षाला साड दिला त्याचा आपण काय झालं काय काय झालं सांगतो दोन महिने झाले एके दिवशी आमच्या झोपडपट्टीच्या दारात एक मोटार येऊन धडकली तिच्यात दोन चार झंटांवर उतरलं आणि म्हणाल मिस्टर दगडोबा साळुंखे वॉट पॉपकॉर्न अरे बाप रे आता आम्ही शंकर दादाकडनं आणलेल्या पहिल्या धारेचा माल गळाचा तो त्यांच्या भेटत हे समजा वरांच्या दारात त्यांना पुत्र सांगितलं हे दगड म्हणून अहो त्या साहेबांनी माझ्या पायावर टोचकी ठेवलो आणि माझ्या गळ्यात फुलांची माळ घातली तिथनं नेलं सालिसेटर साहेबांच्या ऑफिसात आणि तिथं मला कळलं या तुमच्या हरबल्लबदास धांदुट्यानं मित्रपत्र केले म्हणून मृत्यू पत्र तेच ते त्याच्यात खुलंय महिन्याला 30,000 प्रमाण वर्षाला 3,500 रुपये श्री दगडोबा साळुंखे यांना आणि 3,500 रुपये त्यांच्या लग्नाच्या बायकोला मरुस्तवर द्यावं आपण कशा करता कशासाठी महिन्याला 4 टाइमला महादेव बाबच्या देवळात जाऊन जगाची भाषा आणि नीती सुधारणारी भाषण देण्यासाठी आता खरं सांगायचं साहेब तर त्या देवळाबाहेरच्या मुतारीच्या भीती या माझ्या हाताला बांधत आता त्याच देवळात जाऊन भाषण द्यायची मी कवा कुणाला सांगाल तू का मला छंटल मन म्हणा म्हणून म्हणजे बोंबलू सांगतो मी अखंड माणूस आहे मला कंडमच राहत्या पहिल्या भासत मी लोकांना मी हा सांगितलं की मी कंडम माणूस आहे तर लोक म्हणाला काय पोचलेला माणूस आहे कसा साधेपणा दावते आता ह्या गावड्याला लावणार चुना आणि बगड्यात घुमन शया अशा रीतीनं चीच पोपळीच्या झोपडपट्टीत आमची उचल वावडी झाली थेट गुलाब्याच्या बंगल्यात संस्कृती मेन्शन 5 मजल्याची बिल्डिंग आहे भवन मैदानीच्या पलेल्या अंगाला इटालियन मार्बलचं फ्लोरिंग आहे सांगासा लागली सेवेला खादा चाकू आहेत पण काय कामाचं असं केलं तर ह्यो काय म्हणत तसं केलं तर त्यो काय म्हणत आता साहेब माझी मंजुळा चांगली रस्त्यात फुले घेऊन पाड भरायची आता तिचा बाजाला छंटलमन आता छंटलमनची पोरगी रस्त्यात फुलं कशी घेणार पडलं का माझं आमच्या खाद्यावर मिस्टर साळुंखे मिस्टर साळुंखे तुम्हाला बोलवतायत हा तुम्हाला बोलवतायत मिस्टर काय हा सगळा तुम्हाला त्रास वाटत असेल ती रक्कम तुम्ही नाकारू शकता हा एक तस्त ज्ञान माझी मेख आहे रक्कम नाकारू शकता म्हणणं सोपं पण तारी चालत आलेल्या लक्ष्मीला वय जा परतून घरला अशी म्हणण्याची ताकद असते का माणसं मग शेवटी काय मंजुळेच्या आयुष्याचा प्रश्न सुटला अगदी अगदी मंजुळेचा आणि ह्यांचा काय संबंध आता 1,000 रुपयाला विकले त्यांनी तिला आपण काय तुम्ही तुमचा दिलेला शब्द परत घ्या तुम्ही शब्दाचे सच्चे का लुच्चे थोडा सच्च बेन थोडा लुच्छ एकदा तिच्यासाठी पैसे घेतल्यानंतर तुम्हाला तिला परत देण्याचा काय अधिकार नाही पण तिला आता इथे ठेवण्याचा तुम्हाला काय अधिकार तिने आतापर्यंत तुमच्याकरता किती कष्ट घेतले मेहनत घेतली हो की नाही अहो ज्या ठिकाणी ती वाढली त्या ठिकाणच्या मुलीला हे असलं मेंदूला श्रीनगर काम करताना किती त्रास झाला असेल तुला कधी विचार केला नाही जे तिला सांगितलं तिला बिनचूक करून दाखवलं पण याची जरा सुद्धा दखल न घेता तुम्ही काय म्हणालात चला सुटलो एका दिव्यातून रोजच्या त्या शिकवण्याच्या कंटाळवाण्या कटकटीतून चला आता काय देवाच्या दयेने तिच्या वडिलांकडे खूप पैसाही आलाय हो आला आला म्हणजे ज्या वरच्या वर्गाच्या लोकांप्रमाणे तिनं बोलावं वागावं म्हणून तुम्ही तिला इतकी पढवलीत त्या वरच्या वर्गात ती आता सहज राहू शकतो काय झालं हो अगदी सात किती वाजले उपवास
साडेनऊ. साडेनऊ आईला माझी घटक भरत आली. कोणाची? माझी. म्हणजे माझ्या लग्नाची. हो हो, शेठजीने सांगितलेलं आठी परमान मला रणित करावं लागत चंद्रशी. चंद्रमाशी? हो. पण त्या तयारात का? अहो न तयार होऊन कुणाला सांगते. जगाची भाषा आणि नीती सुधारणारा दगडू महाराजाची ठेवलेली बाय म्हटलं की पैसे बघ. मग पडा पुन्हा जाऊन तो चिचकू भेटत झोपड पट्टीत. आणि माझी चंद्री चिपचाप देवळात जाऊन बसली. बस मानुच्या नवरदेवाची वाट बघत. चला चला साहेब, सामन्यांना आवता नाही बर का? मला अजून लगीन लावणार भरजी मी स्वतःचा आहे. काय दगड हो साहेब, येताना म्हणजे मी घडा बर का? म्हणजे येताना सामान बरोबर ये बर का? बिगी बिगी दगडोबा. कुठे कुठे भोंबलायला गेली ही कार्ते? आता काय दिवसभर वाट बघत बसायचे आम्ही इथं? कुठे शोधायचे कुठे हिला? अशोकराव, काल मी इथून गेल्यावर तुम्ही मंजुळाबाईंशी कसे वागलात ते कळलंय मला. काय? गुड मॉर्निंग. तुझ्या प्रोफेसर अशोक जहागीरदार. आता प्रकृती कशी आहे आपली? प्रकृती तू गाढव पुन्हा बंद करायची. कोण्या होतीस कोणा तुझं घरापासून? वा, काय सुरेख रीत आहे नाही बोलायची? म्हणजे इतक्या प्रेमाने बोलल्यावर छान छान. अगं चिखलातले बेडके, तुला त्या चिंचपोकळीच्या गटारातून उचलून आणली मी. 6 महिने तुझ्यासाठी रात्रीचा दिवस करून तुझ्या राजकन्या घडवली मी. 6 अलाप पाया खायच्या पाचोळ्यात ना ही मूर्ती घडवली मी. आणि मला मात मिळवून दाखवते ऐकलं. पाया खालच्या पाचोळ्यात ना मूर्ती घडवलीत आपण. थँक्स, थँक्यू व्हेरी मच इंडीड. पण आता हा तुमचा मूर्ती घडवण्याचा प्रयोग संपला. आता माझी गरजही संपली. म्हणजे आता निघून जायला हवं इथून मला कायमच. तुम्ही याच्याकडे केवळ कोरडा प्रयोग म्हणून पाहू नका. आपण नाही विसरू मी तर काय, फक्त फुटपायरी वरचा पाचोळा. हो तसं नाही बाई, तसं नाही. हा शुद्ध कसं बोलावं हे तुम्हाला कोणी शिकवलं? त्यांनीच केलं. कारण तो त्यांचा धंदा आहे. तोंगला कुणी नाचाचे मास्तर असतात, कुणी गाण्याचे, तसे हे बोलायचे. पण माझं खरं शिक्षण तेव्हा सुरू झालं विसरू खाऊ, जेव्हा मी पहिल्यांदा तुम्हाला इथे भेटलं आणि तुम्ही मला मंजुळा बाई म्हणाल. त्यावेळी त्या घटकेने मला पहिल्यांदा जाणवलं की मी सुद्धा कुणीतरी आहे. एखादी अडाणी बाई आणि बाई साहेब यातला फरक, ती बाई वागते कशी यापेक्षा आपण तिला वागवतो कसं यात आहे. खरंच मी सुभो, तुमचे माझ्यावर एवढे उपकार आहेत ना की तुम्ही जर मला विसरून गेलात ना तर मला मला खरंच खरंच खूप वाईट वाटेल. बाई तुम्ही इतक्या आपुलकीने बोललात ना, खरंच मला खूप बरं वाटलं. मी चांगलं वागावं कसं शिकले ना ते तुमच्याकडून. एखाद्या अडाणी बाईला जर बाई साहेब व्हायचं असेल तर तिच्यासमोर असं चांगलं वागणारा माणूस हवं. प्रोफेसर साहेबांना समोर ठेवून चांगले शिष्टाचार शिकायचे म्हणजे किती कठीण होतं ना ऐका मी सुभाऊ. वा वा, प्रोफेसर साहेबांशी मी फुलवाली सारखंच वागणार. कारण ते माझ्याशी फुलवाली सारखंच वागतात आणि तसंच वागणार. तुमच्याशी मात्र मी सभ्य बाईसारखं वागणार. कारण तुम्ही पहिल्यापासून माझ्याशी सभ्य बाईसारखं वागला आणि तसंच वागणार. हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे मंजुळा बाई. या पुढे मला मंजू म्हणाल का? मी सुख मंजू
माझी इच्छा आहे. त्या आधी तुला उलटी टांगलेली पाहावी एवढीच माझी इच्छा आहे. मंजू आता तू का सुगर तुझ्या अस्सल भाषेतली सरबत्ती अशी ऐकून घेऊ नकोस निमूट प्रण. आता तू पटेल ऐको ऐको दणदणीत ऐको. नाही नाही येऊ सुगर. अहो आता जमणार नाही ते. एकेकाळी ऐकू शकले असते मीही, पण आता त्या जुन्या भाषेतला शब्द मी उमटायचं नाही माझ्या गळ्यातून. पण पाहिलं ना पावला पावला ह्यांचं असं तुच्छतेचं बोलणं, माझी भाषा माझी वस्ती माझे संस्कार यांच्या बद्दलची तुच्छता. अरे आम्ही काय माणसं नाही, आम्ही काय पशुची भाषा बोलतो? पाणी नाही पाणी, लोणी नाही लोणी. शुद्ध भाषेतून जरी तुच्छता दाखवायची असेल तर काय जाळायची तुमची ती शुद्ध भाषा? नाही मी सुभ, त्या जुन्या भाषेतला शब्द उमटायचं नाही माझ्या गळ्यातून. चिंच मोकळीतल्या झोपडपट्टीशी माझं नातं तुटलं ते त्या त्या भाषेशी माझं नातं तुटलं म्हणून. आणि आता आता बाबुलनाथही सुटलं. सगळे धागे तुटले. माणसाच्या शरीराला आणि आत्म्याला न शोभून दिसणारी गोष्ट आहे असं माझं मत आहे. मला घृणा येणार ती सौद्याच्या भाषेची. तू माझ्याशी असं बघ म्हणजे मी तुझ्याशी तसं वागतो याची. अरे तू तू माझ्या चपला आणून देतेस, माझा चष्मा शोधून देतेस, याच्या मोबदल्यात मी तुझ्याशी मानाला वागावं म्हणून? मूर्ख आहेस. पुरुषांच्या चपला सांभाळणारी स्त्री हे एक अत्यंत किळसवाणं दृश्य आहे. अरे मी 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 कधी तुला तुझ्या चपला आणून दिल्या होत्या? अरे उलट त्या दिवशी तू माझ्या अंगावर चप्पल फेकून मारलीस याचं केवढं कौतुक वाटलं होतं मला. म्हणजे अरे माझ्यासाठी गुलाबांसारखं राब राब राबायचं आणि अपेक्षा कसं ठेवायची? राणेसारखा मान मिळवण्याची. चल अरे गुलाबांची कोण परवा करतं या जगामध्ये? चल हे बघ म्हणजे मी तुझ्यात ना एक राजाची राणी घडवलेली आहे. ती माझी मूर्ती थांबून तू माझ्या चपला नेणे आणण्याच्या कुत्र्याचे ट्रिक्स करायला लागलीस तर माझ्या घराचा दरवाजा तुझ्यासाठी बंद आहे. बघ आता झालं ना तुझ्या मनासारखं सगळं, मिळालं तुला हवं होतं तरी. चल मग आता तरी शहाण्यासारखं वागा. शहाण्यासारखं वागायचं म्हणजे तुमची बोलणी खायची? सर मला तुमच्यासाठी भाषण करता येत नाही. मला एवढंच दिसत ते म्हणजे मी तुम्हाला कधीच दिसत नाही. म्हणजे तू एक शुद्ध गदळी मुलगी आहेस.
नाही नाही नाही, तुझ्याकडे मानवतावादी तत्वज्ञान वगैरे मानणं सगळं व्यर्थ आहे. मग मी माझ्या मार्गाने जाणार, मला हवा तसाच वागणार. तुला इथं राहायचं असेल तर जा खड्ड्या दादा दादा कुठे जाऊन फुलावे. पुन्हा जर मला ती फुलांची टोपली हातात घेता आली असती तर काय हवं होतं? का माझं स्वतंत्रपणे हिरावून घेतला तुम्ही? सर मी आढाणी आहे गावंढाण आहे का मला कळत नाही. तुम्ही ढिकभर पुस्तकं वाचणारे पंडित आहात तर मी तर तुमच्या पायाखालची घाण नाही आहे. तुमच्या सोबतीनं जगायची हौस वाटायला लागली होती मला. मला भार नाही हो एवढीशी ओंजळ भार माया हवी होती सर. तुमची काळजी करणं हे सगळं आवडत होत मला सर. एक्झॅक्टली राईट. म्हणजे माय हे असंच वाटत होत. म्हणजे मैत्री एक प्रकारची मैत्री. म्हणजे तुला इथे राहायचं असेल ना तू राहा ना इथे. तू राहा इथे चांगली सोबत मिळते गुड कंपनी या भावनेने राहा ना तू इथे. नाही मी माझी सगळी संपत्ती तुझ्या नावावर करून टाकतो. म्हणजे तू लग्न कर. म्हणजे तू लग्न कर. विश्वभाऊंशी लग्न करायला आवडेल तू. सर माझ्या लग्नाची चिंता तुम्ही सोडा. नाही तुम्ही सोडा तो विचार. खूप उभे खूप उभे तो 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 वसंत पटवर्धन तर दिवसात ना दोन दोन तीन तीन प्रेमपत्र पाठवतो एवढे मोठं प्रेमपत्र. मी वसंत कशी करीन लग्न? पण सर आता तुम्ही मागणी घातलीत ना तर तुमच्याशी सुद्धा करणार नाही मी. केले तुला क्षमा. तसं मी अत्यंत क्षमाशील पण आता जर परत येशील तर यावं लागेल तुला ठोकरांवर. लांब मी चुकले मी चुकले असं सांग.
धारा तर तुम्ही राहत भीक मागत नाही तर तुझं काही द्यावे लागत लग्न करणार म्हणे त्या वशाशी त्या गाव येडपट बावळत खुशाशी बायका पक्क्या चोर नकळत नाकात घालतात दो आता असून या दरवेशी आणि या लग्न सारा पायाच्या दासरी जाता खुशाल लग्न कर आणि मग नाही पण ते आता शक्य नाहीये माग ठेवलंयस बरंच काय आता मलाही जडली आहे तुझी सवय तुझं हसण तुझं रुसण सगळं मला हवं आहे या वातावरणातला तुझा श्वास नकळत तुझा घेतलेला ध्यास ए मंजू हे मंजू आता मंजू चल माझ सहावा प्राण मानसी हिरवळ दाटे जोहीकडे क्षणांत येते सरसरशी रवी क्षणांत नसतात सावटपणा मला चालायचा नाही जर का कुणी माझ्या अंगाला हात लावाया आला तर म्या 32 दात